उद्धव ठाकरेंवर सुषमा अंधारे का नाराज होत्या? सुषमा अंधारे शिवसेनेत कधी येणार होत्या? अंबादास दानवे एकनाथ शिंदेंना का भेटले? उदय सामंत यांचा टू द पॉइंट गौप्यस्फोट. झी 24 तासनं उघड केलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणात अधिकाऱ्यांनी नेमकं काय केलं ते चौकशीत उघड होईल. झी 24 तासच्या विशेष कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. पक्षप्रवेशामुळे शिवसेना दुखावली जाणार नाही याची काळजी भाजप नक्की घेईल. झी 24 तासच्या टू द पॉइंट कार्यक्रमात उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आमच्या विरोधात उभे राहिला आणि वरून निधी मिळाला नाही तर काय करणार? माळेगावात अजित पवारांची धमकी. अर्थ खातं माझ्याकडे आहे, वाढपी ओळखीचा असल्यावर जास्त वाढतो, अजित पवारांचं वक्तव्य.